नांदेड पोलीस दलात गेल्या 20 वर्षापासून कार्यरत असलेल्या महिला पोलीस कर्मचारी वर्षा पवार वय वर्ष 35 यांनी लिंग परिवर्तनासाठी परवानगी मागितली आहे, पण 2 वर्ष झालं त्यांना परवानगी मिळालेली नाही. शासकीय सेवेमध्ये असल्याने पवार यांना अडचणीचा सामना करावा लागतोय. या प्रकरणी त्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, परंतु कोर्टाने त्यांना मुख्यमंत्र्यांना भेटा किंवा मॅटकडे जाण्याचा सल्ला दिला. राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भेट घेतली असता तुम्ही अर्ज करा, आपण सकारात्मक विचार करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी पवार यांना दिलंय. या आगळ्या वेगळ्या मागणीची राज्यभर चर्चा सुरू आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यातील मनाटा पोलीस स्थानकात कार्यरत असलेल्या वर्षा पवार यांचा जन्म स्त्री म्हणून झाला असला तरीही त्यांना आपण पुरुष असल्याचं वाटत होते. या स्थितीत त्यांनी या अगोदर नांदेड येथील पहिले लिंग परिवर्तन केलेल्या साणवी जेटवानी यांची भेट घेतली आणि डॉक्टर साणवी यांनी त्यांना मदतही केली. हा प्रवास मानवी जीवन जगण्याचा अधिकार मिळण्याचा हा प्रवास असल्याचं डॉक्टर साणवी यांनी बोलताना सांगितलंय. माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आहे आणि त्या अधिकाराच्या माध्यमातून एखाद्या व्यक्तीचा जन्म स्त्री म्हणून झाला असेल परंतु त्याला पुरुषत्वाच्या भावना निर्माण होणे त्याला जेंडर डिस्पेरिया असं म्हणतात. हा एक आजार आहे, त्यासाठी लिंग प्रत्योपणाचा नवा मार्ग अवलंबून असे करता येते. मी देखील त्या पद्धतीने लिंग प्रत्यारोपण करून स्त्री झाली आहे. जर आपल्या समाजात अशी भावना निर्माण होत असेल तर त्या पद्धतीने लिंग रूपांतर करून त्याला पुरुष किंवा स्त्री होण्याचा अधिकार आहे. तशी परवानगी शासकीय स्तरावर मिळवायला हवी. आम्ही वरिष्ठांना भेटून तशी विनंती केली आहे. आम्ही मॅटमध्ये जाऊन याबाबत शासकीय स्तरावर अधिकार मिळवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत असं देखील ते यावेळी म्हणतायत. माझं नाव वर्षा पवार आहे. मी पोलीस खात्यात जवळपास 20 वर्षापासून कार्यरत आहे. मी जेंडर चेंजसाठी आमच्या ऑफिसला SP ऑफिस येथे अर्ज केलेला आहे. तिथून DG ऑफिसला पण केलेला आहे, पण तिथून मला काही रिप्लाय वगैरे काही भेटला नाही, त्यामुळे मी हायकोर्टात वगैरे याचिका दाखल केलेली आहे. पण तिथून पण 1 फेब्रुवारीला हेअरिंग झाली, त्यात त्यांनी आम्हाला असं सांगितले की तुम्ही CM साहेबाला जाऊन भेटा किंवा मग मॅटमध्ये जा. आता समोर मी आपल्या डॉक्टर साणवी जेठवानी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली माझी लढा चालू ठेवणार आहे. माणसाला माणूस म्हणून जगण्याचं आणि स्वतःच्या इच्छेप्रमाणे जगण्याचा अधिकार असतो. जेंडर डिस्फोरिया असं यांचं या बिमारीला म्हणा किंवा या पेशंटला नाव दिलं गेलं आहे. त्यात वर्षा उर्फ विजय पवार ज्यांना वाटलं की मी स्त्री म्हणून जन्मास आले पण माझा स्त्री म्हणून माझा जन्म नसून मी एक पुरुष आहे हे जेव्हा समजलं त्यांनी ही लढाई सुरू केली. कुटुंबापासून स्वतःपासून आणि त्यांच्या अस्तित्वापर्यंत ही लढाई आली आहे, कारण ते एक शासकीय नोकरीमध्ये आहेत. शासकीय नोकरी करत असताना परवानगी लागते किंवा नाही तर नोकरी सोडावी लागते. इथं जगण्या मरण्याचा प्रश्न जेव्हा येतो त्यांनी ते अर्ज SP ऑफिस नांदेड, त्यासोबत DG ऑफिस मुंबई आणि हायकोर्ट इथपर्यंत धाव घेतली, पण कुठेही समाधानकारक असं उत्तर अद्यापही मिळालेलं नाही. त्या कारणाने माणूस मानसिकरित्या खचून जातो. त्यांना लागते सपोर्ट, त्यांना लागती गरज ती समजवण्याची, कोणीतरी समजून घेण्याची. मी स्वतः 1 वर्ष झालंय लिंग परिवर्तन करून. आम्ही यांच्या भावना समजू शकतो आणि त्यांना मदतही करायला तयार आहोत. आज आम्ही दोघं मिळून मुख्यमंत्र्यांना अर्ज देणार आहोत, उपमुख्यमंत्र्यांना अर्ज देणार आहोत, त्याचबरोबर आम्ही मॅटलाही अर्ज करू. पण ही लढाई जिंकूनच आम्ही पुढं मार्ग काढणार आहोत आणि त्यांना जे जगण्याचा अधिकार आहे. आज राज्य सरकारकडे कुठलेही धोरण नाही आहे लिंग समस्याबाबत, लिंग ओळखबाबत कुठलेही धोरण नसल्यामुळे आज असा शासकीय नोकरीधारकांना खूप त्रास होतो. त्यामुळं राज्य सरकारला आणि सर्वांना विनंती आहे की यांना मदत करून त्वरित याच्यावर निकाल यावा आणि सकारात्मक उत्तर मिळावं. यामध्ये जे काही नियम आहेत त्या नियमाप्रमाणे आपण शासनाची परवानगी त्याला लागते आणि शासनाची परवानगी घेऊन त्यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. यामध्ये सदर जे काही कर्मचारी आहेत त्यांनी हायकोर्टमध्ये रिट केलेली होती, त्याच्यामध्ये त्यांनी कॉस्टची मागणी केलेली आहे, खर्चाची मागणी केलेली आहे आणि त्यासाठी शासकीय प्रक्रिया सुरू आहे. जी काही वैद्यकीय गरज आहे, जी वैद्यकीय कारण आहे, त्या वैद्यकीय कारणासाठी जर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मेडिकल हे सपोर्ट केलेलं असेल तर त्या
तर त्यांचा अधिकार आहे, शासन त्याच्यात निर्णय घेईल. नितीन नरवाडे, स्टार महाराष्ट्र न्यूज, नांदेड. नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.